नमस्कार. प्रसिद्ध स्त्रीवादी लेखिका डॉक्टर अश्विनी धोंगडे यांची सूर ही कविता आज आपण पाहूया. सुरात मिसळला असेल सूर, जगणेही सोपे होते जरी एकमेकांपासून दूर. सुरात मिसळला असेल सूर, जगणेही सोपे होते जरी एकमेकांपासून दूर. त्याचा फोन येतो, ती जीवाचा कान करून ऐकते. त्याचे ईमेल येते, ती डोळ्यात प्राण आणून वाचते. त्याचा आवाज, त्याचे शब्द हृदयाच्या कुपीत साठवून ठेवते. कल्पनेत सुद्धा ती लाजेने होते चूर. सुरात मिसळला असेल सूर, जगणेही सुंदर होते जरी एकमेकांपासून दूर. तो काय जेवला ती सांगू शकते. तो कुठे गेला तिला ठाऊक असते. तो नाही झोपला ती पाहू शकते. त्याच्या निश्वासानेही तिचा बदलतो नूर. सुरात मिसळला असेल सूर, जगणेही सोपे होते जरी एकमेकांपासून दूर. त्याचा वास तिच्या भोवती, त्याचा श्वास गळ्यात मोती. त्याचा वास तिच्या भोवती, त्याचा श्वास गळ्यात मोती. त्याचा स्पर्श ताजे फूल, रोमा रोमात चढते भूल. काही रुजवले त्याने आत, त्याचे पडसाद तिच्या मनात. मिठीच्या भेटीसाठी माजते मनात काहूर. सुरात मिसळला असेल सूर, जगणेही सोपे होते जरी एकमेकांपासून दूर. तो येण्याचा दिवस ती क्षणाक्षणाने मोजते. त्याचे आतुर शरीर मनभर टिपून घेते. कासावीस डोळ्यातले पाणी न दाखवता पुसून घेते. दाबून धरते हृदयातले महापूर आणि स्वतःशीच म्हणते, सुरात मिसळला असेल सूर, जगणे फार अवघड होते जेव्हा एकमेकांपासून दूर. जेव्हा एकमेकांपासून दूर. धन्यवाद.